नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube एज्युकेशन चॅनल वरती। मी आकाश जावरकर। तर गेल्या काही दिवसापासून आपण आपल्या YouTube चॅनल वरती मराठी व्याकरणची सीरीज सुरू केलेली आहे। व्हिडिओ हा 6व्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे आणि या लेक्चर मध्ये आपण मित्रांनो संधी म्हणजे काय याविषयी माहिती पाहणार आहे। तत्पूर्वी एक लक्षात घ्या, मराठी व्याकरण मध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर टॉपिक असेल तर तो असणार आहे संधी। आता संधी म्हटलं की मित्रांनो संधी मध्ये आपल्याला तीन प्रकार पाहणं आवश्यक आहे, एक स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी। मात्र याच्या व्यतिरिक्त सुद्धा एक प्रकार येतो पूर्वरूप संधी आणि पररूप संधी, ते सुद्धा आपण क्लिअर करणार आहे। तत्पूर्वी सर्वांनी लक्षात घ्या की या चॅप्टरमध्ये आपल्याला संधी म्हणजे काय ही व्याख्या शोधणं इथं आवश्यक ठरते। तर बघा मित्रांनो, संधी म्हणजे साधारणतः त्याचा अर्थ घेतला तर संधी म्हणजे जोडणे किंवा साधणे असा अर्थ होतो। मात्र याची जर शास्त्रीय व्याख्या पाहिली तर ती आपल्याला इथं दिसून येईल की बघा काय आहे की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण। आता एक काम करू आपण, शब्द इथे लिहून घेऊ म्हणजे आपल्याला ही आयडिया क्लिअर होऊन जाईल, म्हणजे आपली ही आयडिया क्लिअर होईल। एक आहे ईश्वर अधिक इच्छा, असे दोन शब्द घेतलेले आहे आपण, लक्षात घ्या। ठीक आहे, ईश्वर अधिक इच्छा, ठीक आहे। आता पहिला पॉइंट काय म्हणते, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण। आता बघा पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, आता हा पहिला शब्द आहे आणि हा दुसरा शब्द आहे। पहिल्यांदा सगळ्यांनी स्टेप बाय स्टेप समजून घ्या। आता पहिली गोष्ट, इथं वर्ण हा शब्द आहे आणि तुम्हाला माहित आहे आपण मागच्या लेक्चर मध्ये वर्ण बघितले होते। एकूण वर्ण जे आहे मराठीमध्ये नवीन नियमानुसार ते एकूण 52 आहे। मग वर्णामध्ये आपण स्वर बघितले, वर्णामध्ये स्वरादी बघितले आणि वर्णामध्ये व्यंजन सुद्धा आपण बघितलेले होते। म्हणजे वर्णामध्ये स्वर, स्वरादी, व्यंजन या तिन्ही गोष्टी येतात। हा पहिला पॉइंट तुम्ही लक्षात घ्या, जो की याच्यामध्ये स्वर आहे, व्यंजन आहे, विसर्ग आहे। ठीक आहे, म्हणजे स्वरादीमध्येच विसर्ग येतात। ठीक आहे, तर म्हणजे जेव्हा मी वर्ण बोलेल तेव्हा मी हे पूर्ण संधीबद्दल बोलणार आहे। पण ह्या वर्णाच्या जागी जेव्हा मी शब्द चेंज करत जाणार त्याची व्याख्या चेंज होत जाणार आहे, ती तुम्हाला कळेलच। आता पहिल्यांदा इथं लक्षात घ्या, पहिल्यांदा इथं लक्षात घ्या, ईश्वर हा शब्द आहे तर इच्छा हा पण एक शब्द आहे। ठीक आहे, आता आपण या रूल्स नुसार जाऊ। जेव्हा पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, आता पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण जर आपण या रची फोड केली तर पहिल्यांदा पूर्ण शब्दाची फोड करून घेऊ स्टार्टिंगला ई, त्यानंतर अर्धा श, त्यानंतर अर्धा व, त्यानंतर र आणि त्यानंतर अ, हा पहिल्या शब्दाची फोड झाली। आणि दुसऱ्या शब्दाची फोड कोणती आहे मित्रांनो, बघा एक आहे ई आणि एक आहे च आणि छ आणि लक्षात घ्या त्याला आहे आ या पद्धतीनं। मग हे याची फोड झाली दुसऱ्या शब्दाची आणि हे झाली पहिल्या शब्दाची फोड। मग आता काय म्हटलंय की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ई। ठीक आहे, म्हणजे जेव्हा ते एकमेकात मिसळतात तेव्हा त्याला संधी म्हणतात। आता हे जेव्हा स्वर स्वर असते तेव्हा ती स्वर संधी असते। म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण जर स्वर आला असेल आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण जर स्वर आला असेल तर ती स्वर संधी, म्हणजे हे उदाहरण स्वर संधीच आहे। मग मित्रांनो आपण एक इथे उदाहरण घेऊ, सूर्य अधिक अस्त। मग आपण इथे एक उदाहरण घेतलं सूर्य अधिक अस्त। तर बघा आता आपल्याला माहित आहे 12 घडी सगळ्यांना येते, याच्यातला काय निघणार आहे अर्धा स प्लस उ प्लस र प्लस य प्लस अ सूर्य। ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला शेवटचा पाहिजे आणि याच्यातला पहिला वर्ण काय पाहिजे आपल्याला अ। आणि बघा अ प्लस अ, ठीक आहे, इकडे आता हे स त अ नाही लिहिलं तरी चालेल, अ प्लस अ काय होते मित्रांनो आ, अ प्लस अ काय तयार होते आ। मग इकडे सूर्यातला हा जो य होता हा असा आला होता, त्याच्यामध्ये आपण हा आ टाकला तर लक्षात घ्या हा झाला सूर र्या आणि इकडे अ गेलेला होता मग स्त, म्हणजेच काय तयार झालं सूर्यास्त। मग आपल्याला काय म्हणायचं आपण हे प्रकार बघू पुढे, फक्त जस्ट लक्षात घ्या। मग पहिल्या शब्दातील वर्ण स्वर आला आणि दुसऱ्या शब्दातील वर्ण स्वर झाला, त्यामुळे लक्षात घ्या हे स्वर संधीचं उदाहरण आहे। म्हणजे स्वर संधीची व्याख्या काय पाठ ठेवायची आहे तुम्हाला, फक्त इथं व्याख्यासाठी लक्षात घ्या, नंतर मग आपण सगळे प्रकार म्हणजे नंतर मग आपण याचे सगळे प्रकार क्लिअर करणार आहे, फक्त व्याख्या लक्षात घ्या। मग काय आता मी तुम्हाला तिन्हीची व्याख्या इथं सांगून देतो। बघा पहिले, आता पहिले संधी म्हणजे विचारलं तर काय सांगायचं, संधी म्हणजे काय, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे एकमेकात मिसळले तर डायरेक्ट म्हणायचं संधी। पण व्याख्या जर अशी आली की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्वर आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर जर असेल तर त्याला म्हणायचं आपल्याला स्वर संधी। ओके, क्लिअर। त्यानंतर तुम्हाला विचारलं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व्यंजन आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण व्यंजन किंवा स्वर तर कोणती संधी, त्याचं उत्तर असणार आहे व्यंजन संधी। आणि जर तुम्हाला विचारलं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण विसर्ग आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण व्यंजन किंवा स्वर तर ती कोणती संधी, त्याचं उत्तर घ्यायचं विसर्ग संधी। ज्याप्रमाणे आपण मित्रांनो स्वर संधीचं एक उदाहरण बघितलं त्याचप्रमाणे आपण एक व्यंजन संधीचं सुद्धा उदाहरण बघूया, म्हणजे तुमचं ते क्लिअर होईल आणि तुमच्या कन्सेप्ट लक्षात येऊन जाईल। एक आहे विपद अधिक काल। ओके मित्रांनो, बघा तर याच्यातला शेवटचा वर्ण कोणता आला द आणि याच्यातला पहिला वर्ण कोणता आला क।
आता एक लक्षात घ्यायचं, काही रूल्स मी तुमच्या समोर डिस्कशन करणारच आहे नंतर, पण इथं लक्षात घ्या, जेव्हा इथे मृदू व्यंजन असते द, आणि पुढे जर कठोर व्यंजन असलं तर द च्या घरातलं पहिलं, जसं त, थ, द, ध, न, आता हे तिसऱ्या नंबरवर आहे तेव्हा त्याच्या पहिल्या घरातलं आपल्याला लक्षात घ्या वर्ण घ्यायचं असते, म्हणजे त च्या जागी द च्या जागी कोण येणार, त, आणि हा जो काल आहे हा याला जॉईन केला जाणार आहे, जसेच्या तसा हा अर्धा त आणि त्याला लावला काल, काय तयार झालं, विपत काल. ओके, सो हे आता मला हे फक्त उदाहरण का सांगायचं होतं ते मी तुम्हाला सांगतो. पहिलं लक्षात घ्या काय आहे की व्यंजन संधीत मध्ये काय असते की पहिल्या शब्दातील वर्ण व्यंजन आणि दुसरा शब्द व्यंजन असेल तर ते कोणती संधी असते, व्यंजन संधी. किंवा एक उदाहरण अजून लक्षात घ्या, हे कसं बनलं काय बनलं हे तुम्हाला पुढे मी नंतर सांगणारच आहे, फक्त जस्ट आता हे लक्षात घ्या. एक उदाहरण घेतो सत अधिक आचार, बघा एक उदाहरण घेतलं सत अधिक आचार, आता याच्यातला शेवटचा वर्ण निघतो त आणि पुढे काय बघा स्वर, म्हणजे काय पहिल्या शब्दातील लक्षात घ्या पहिल्या शब्दातील वर्ण हा व्यंजन आणि दुसऱ्या शब्दातील स्वरही असू शकतो किंवा व्यंजनही असू शकतो, म्हणजे व्यंजन व्यंजनही होऊ शकते किंवा व्यंजन स्वर, लक्षात घ्या कोणती संधी होऊ शकते, व्यंजन संधी. आता त च्या घरातलं तिसरं अक्षर घेणार असते आपल्याला द, द प्लस आ काय झालं मित्रांनो दा, आणि काय तयार होते स दा, आणि आ गेलेलं याच्यात चार सदाचार, सत अधिकाचार सदाचार, हे कसं होते काय होते हे मी पुढे तुम्हाला एक्सप्लेन करणारच आहे. फक्त मी तुम्हाला व्याख्येसाठी सांगितलं की व्यंजन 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 संधीच होते आणि व्यंजन स्वर तरी कोणती संधी होते, लक्षात घ्या व्यंजन संधीच होते, हा पॉईंट तुम्हाला इथं लक्षात घ्यायचा आहे. आणि एक महत्वाचं उदाहरण घेऊ आपण विसर्ग संधी संबंधित, म्हणजे तुमची टोटली कन्सेप्ट इथे काय होणार मित्रांनो क्लिअर होणार आहे. नंतर मग आपण पूर्णतः स्वराचे पूर्ण प्रकार, व्यंजनाचे पूर्ण प्रकार आणि विसर्ग संधीचे पूर्ण प्रकार अभ्यासणार आहे. आता बघा इथे एक उदाहरण दिलंय दू अधिक जन, ठीक आहे, दू अधिक जन काय तयार होते आपल्या सर्वांना माहिती आहे, दू अधिक जन दुर्जन तयार होते. पण तुम्ही जर याची फोड केली अर्धा द प्लस उ प्लस बघा इथे विसर्ग आणि समोर काय आलेलं आहे ज प्लस अर्धा ज प्लस अ प्लस न प्लस अ, इकडे करण्याची आवश्यकता नाही पण तुम्हाला सांगत आहे. विसर्गाच्या आधी जर उ आला, विसर्गाच्या आधी जर अ व्यतिरिक्त कोणता स्वर येत असेल लक्षात घ्या, तेव्हा विसर्गाचा काय होतो मित्रांनो, विसर्गाचा र होतो, म्हणजे हा विसर्ग लोप होते, ठीक आहे, आणि र येते आणि बघा समोर जन होतं आणि इकडे काय होता दू दुर्जन, तर आपण त्याला फक्त सिंपल मध्ये अशा पद्धतीने लिहायचं आहे, ठीक आहे. मला व्याख्या काय सांगायची होती, बघा पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण विसर्ग आणि दुसरा बघा कोणता आलाय व्यंजन, किंवा मग इकडे लक्षात घ्या स्वर पण येऊ शकते तेव्हा त्याला काय म्हणतात, जसं उदाहरण सांगून देतो स्वराचं, नी अधिक अंतर, बघा मित्रांनो नी अधिक अंतर, त्याची जर फोड दिली तर इकडे विसर्ग आला आणि इकडे बघा अ प्लस विसर्ग म्हणजे स्वर आला, म्हणजे विसर्ग प्लस स्वर तरी विसर्ग संधी होणार आणि विसर्ग प्लस व्यंजन तरी व्यंजन संधी होणार आहे आणि विसर्ग प्लस व्यंजन तरी लक्षात घ्या विसर्ग संधी होणार आहे. म्हणजेच इथं व्याख्या काय लक्षात ठेवायची आहे, स्वर संधी म्हणजे स्वर प्लस स्वर, व्यंजन संधी म्हणजे व्यंजन प्लस व्यंजन किंवा स्वर, आणि विसर्ग संधी म्हणजे विसर्ग प्लस व्यंजन किंवा स्वर. तर हे बघा इथं सुद्धा विसर्गाच्या मागे ई आलेला आहे, अ व्यतिरिक्त आलाय तेव्हाही विसर्गाचा रस होतो आणि ह्या र प्लस अम रम होते लक्षात घ्या, म्हणजेच काय झालं निरंतर. तर हे कसं होतं हे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, पण मी तुम्हाला व्याख्या समजून सांगण्यासाठी हे उदाहरण दिलेले आहे. मित्रांनो जसं आपण आता संधी म्हणजे काय, त्यानंतर संधीचे एकूण प्रकार तीन पडतात हे आपण सगळं कव्हर केलेलं आहे, आता आपण त्याच्यामधला जो पहिला प्रकार आहे स्वर संधी, या स्वर संधीचे प्रकार आपण अभ्यासणार आहे आणि खूप इझी आहे तुमच्या ते लवकर लक्षात येईल. बघा आता काय म्हटलंय, सजातीय स्वर संधी, विजातीय स्वर संधी, यनादेश स्वर संधी आणि रुद्यादेश स्वर संधी आणि आयादेश स्वर संधी असे त्याचे प्रकार आहे. आता पहिलं उदाहरण दिलेलं आहे देव अधिक आलंय, तर आपल्या सर्वांना माहित आहे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, तर आता आपण याची फोड करत नाही बसायची, व म्हणजे याच्यामध्ये कोण लपले आहे अ, आणि लक्षात घ्या पहिला वर्ण कोणता आहे याच्यातला आ, मग स्वर स्वर एकत्र आले म्हणजे स्वर संधीचं उदाहरण आहे हे आपल्याला माहित आहे, आणि जेव्हा अ प्लस आ एकत्र येते तेव्हा त्याचा आच बनते, मग उरलो कोण मित्रांनो दे, त्यानंतर हा व जो होता अर्धा हा जो याच्यातला व निघाला होता त्यामुळे हा व असा आला होता, ह्या व मध्ये आपल्याला भेटलेला आहे आ, म्हणजे काय झालं वा, म्हणजे इथे लिहितो वा, आणि हा आ ऑलरेडी याच्यात गेलेला आहे जो की आपण मिसळवला होता त्यामुळे उरलो कोण इथं लक्षात घ्या इथं उरलं लय, म्हणजे देव अधिक आलंय काय झालं देवालय, म्हणजेच देवालय. आता बघा हे देवालय तयार झालेलं आहे नवीन शब्द, आणि महत्वाचं म्हणजे काय हे दोन सारखे दिसत आहे म्हणून याला तुम्ही सजातीय स्वर संधी म्हणणार आहे, त्यामुळे देवालय हे जे उदाहरण झालेलं आहे मित्रांनो ते सजातीय स्वर संधीचं झालेलं आहे. दुसरं उदाहरण बघू म्हणजे आणखी क्लिअर होईल ते. दुसरं उदाहरण बघा मित्रांनो, एक उदाहरण देतो मी तुम्हाला ईश्वर अधिक इच्छा,
आता पुढचं उदाहरण कोणतं दिलंय, ईश्वर अधिक इच्छा. तर तुम्ही बघा इथे काय म्हटलंय, याच्यातला पहिला वर्ण अ आणि दुसरा वर्ण कोणता घेतलेला आहे, ई. ओके, आता बघा हे सारखे दिसत आहे काय, नाही. त्यामुळे तुम्हाला याला काय म्हणायचं आहे, तुम्हाला याला म्हणायचं आहे मित्रांनो विजातीय स्वर संधी. कारण हे सारखं दिसत आहे, हे वेगवेगळं दिसत आहे. आपण जेव्हा स्वराचे प्रकार बघितले होते तेव्हा सजातीय स्वर आणि विजातीय स्वर आपण अभ्यासलेले होते. ठीक आहे, जे सारखे दिसतात बघा त्याला तुम्ही सजातीय म्हणायचं आणि जे वेगवेगळे दिसते त्याला तुम्ही विजातीय म्हणायचं. इथे जर ई आलं असतं तर ते सजातीय स्वर संधीचं उदाहरण आहे, आणि इथे जर अ रु आलं तर ते विजातीय स्वर संधीचं उदाहरण आहे. आता काय बनते बघा, याच्यापासून आपण बघितलं होता अ प्लस ई काय बनत असते, लहान ए बनत असते. कारण आपण तुम्हाला सांगितलं होतं अ प्लस लहान ई असो किंवा मोठा ई ए बनतात, त्यानंतर आ प्लस लहान ई असो की मोठा ई असो ए बनते, आ प्लस लहान ऊ असो किंवा मोठा ऊ असो तर ओ बनतो. हे पाठ ठेवा कारण इकडे पण काम येणार आहे. आणि लक्षात घ्या आ प्लस लहान ऊ असो किंवा मोठा ऊ असो मित्रांनो इथं ओ बनते. ठीक आहे, असे संयुक्त स्वर तयार होत असते. त्याच्यावरूनच आपण हे इथं घेतलेलं आहे अ प्लस ई म्हणजेच काय बनलेला आहे. मग हा रतला अ गेलेला होता म्हणून हा र अर्धा राहिला होता. हा अर्धा र प्लस ए काय बनते लक्षात घ्या, रे. मग उरलं कोण, ईश्व रे. आणि हा ई ऑलरेडी गेलाय, उर्लच्छा काय तयार झालं, ईश्वर इच्छा. ईश्वर अधिक इच्छा, ईश्वर इच्छा. मग हे जे उदाहरण, ईश्वर अधिक इच्छा, ईश्वर इच्छा, मग हे जे उदाहरण आहे मित्रांनो हे उदाहरण सजातीय स्वर संधीचं आहे की विजातीय, तुम्ही सहज सांगू शकता हे विजातीय स्वर संधीचं काय आहे, उदाहरण आहे. तर हा पद्धतीनं तुम्हाला पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर बघा एक आणखी उदाहरण घेऊ आपण, त्यासाठी अ प्लस ई. ठीक आहे, आणि काय बनलेलं आहे, ई. ठीक आहे, तर हे झालं ईश्वर इच्छा, ईश्वर इच्छा. ओके, एवढे जरी प्रकार पाठ ठेवले तर तुमचं स्वर संधीचं उदाहरण पूर्णता क्लिअर होते. त्यानंतर बघा येणादेश. आता येणादेश साठी मित्रांनो एक उदाहरण घेऊ आपण इथे, प्रीती अधिक अर्थ. बघा एक उदाहरण घेतलं मी इथं, प्रीती अधिक अर्थ. आता बघा याच्यातला शब्द कोणता, याच्यातला वर्ण कोणता बाहेर निघत आहे, ई, आणि याच्यामधला अ. मग आता महत्वाचा प्रश्न काय बघा, आता तुम्ही स्टुडंट याला, याला तुम्ही विजातीय स्वर संधी म्हणाल का, नाही. एक पॉइंट नेहमी लक्षात ठेवा, ई उ, त्यानंतर लक्षात घ्या ई उ रु आणि नृ, हे जर पहिल्या गटामध्ये असेल, लक्षात घ्या हे जर या पहिल्या गटामध्ये असेल तर याला तुम्हाला येणादेश म्हणे म्हणायचं आहे. आणि हे जर ई उ रु हे बघा इथं इकडे इकडे सेकंड मध्ये जर आले असते तर त्याला तुम्हाला विजातीय म्हणायचं आहे. हा पॉइंट लक्षात ठेवायचा. आता मग अशा वेळेस काय, हे जर अ प्लस ई असलं असतं ते ए केलं असतं, पण ई प्लस अ ए होत नाही, मग काय करायचं, तर ह्या ई च्या ठिकाणी य घ्यायचा, म्हणजे याला येणादेश म्हणतात. ई बद्दल य येणार, उ बद्दल, लक्षात घ्या उ बद्दल व येणार, रु बद्दल र येणार. ठीक आहे, आणि रु बद्दल काय येणार आहे, ल येणार आहे या पद्धतीने. आणि याला काय म्हटलं जाते, येणादेश. जर ई बद्दल य आला, उ बद्दल व आला, रु बद्दल र आला, नृ बद्दल ल आला, तर याला येणादेश म्हटलं जाते. आणि तेच जर य बद्दल ई आला, व बद्दल उ आला, रु बद्दल र बद्दल रु आला, ठीक आहे, ल बद्दल रु आला, तर याला संप्रसारण असं म्हटलं जाते. काय म्हटलं जाते, संप्रसारण म्हटलं जाते. तर हे दोन्ही पॉईंट मित्रांनो तुम्ही इथे लक्षात घ्या. याच्यावरती भरपूर सारे प्रश्न आपल्याला आयोगाने विचारलेले दिसतात. ठीक आहे, मग आता आपण पुढे कंटिन्यू करूया आपल्या लेक्चरला. तर मग मी काय म्हटलं तुम्हाला बघा इथे की प्रीती अधिक अर्थ, प्रीत्यर्थ तयार होते हे सगळ्यांना माहित आहे, पण कसं तयार होते हे महत्वाचं आहे. तर मग याच्यातला ई चा य केला, पुढे अ आला, म्हणजेच आपल्याला पूर्ण य भेटला मित्रांनो. मग हा त असा अर्धा आला, अर्धा त असा लिहू शकतो किंवा आपण असा लिहू शकतो, त्याला हा य लावून द्यायचा, उरला थ. आणि इकडे कोण होतं, प्री. बघा काय तयार झालं, प्रीत्यर्थ, सेम तयार झालेला आहे. मग आता स्वर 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 संधी, स्वर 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 संधी, स्वर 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 संधी, बट हे सारखे दिसते म्हणून सजातीय, हे वेगळे दिसते म्हणून विजातीय. पण ई उरुलु पहिल्या बॉक्स मध्ये आला तर डायरेक्ट उत्तर घेऊन घ्यायचं आहे तुम्हाला येणादेश. लक्षात घ्या काय घ्यायचं, येणादेश. म्हणून प्रीत्यर्थ हे येणादेशचं उदाहरण आहे. आयोग तुम्हाला गोड्या लावणीमध्ये पण प्रश्न विचारू शकते, हे उदाहरण देईल किंवा इकडे हे देणार जोड्या लावा, मग तुम्हाला सजातीय याची फोड करायला लागेल, याचा अन्सर काढावा लागेल, याची फोड करायला लागेल, याचा अन्सर काढावा लागेल. या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला आयोग प्रश्न विचारत असते, तर ह्या स्ट्रक्चरनं आपल्याला जाणे आवश्यक ठरते. पुढे बघा काय म्हटलंय, असेच ठेवतो कारण याचं आपल्याला काम येणार आहे मित्रांनो. आता बघा एक उदाहरण घेतो मी हृदयदेश, हृदयदेशचं उदाहरण बघा मित्रांनो. आता हे दोन पॉइंट लक्षात ठेवायचे, अ ई ई अ या पद्धतीनं, इकडे इवरुलु इकडे इवरुलु लक्षात ठेवायचंय. आता बघा हृदयदेश आणि हे दोन सेम मध्ये येते, कसे बघा, गंगा अधिक ओघ एक उदाहरण घेतलेलं आहे मी, बघा गंगा अधिक ओघ. ओके स्टुडंट, याच्यातला पहिला वर्ण आ स्वर आला आणि याच्यातला बघा ओ आला. जेव्हा इकडे लक्ष द्या मी काय सांगत आहे, जेव्हा
या बॉक्स मध्ये संयुक्त स्वर येणार. कोणते संयुक्त स्वर असतात? ए ऐ ओ औ. लक्षात घ्या, कोणीही येऊ या चार पैकी तेव्हा आ प्लस ओ काय होणार? तर बघा, ह्या ओ आणि औ मध्ये मोठा औ आहे. इथे जर दुसऱ्या बॉक्स मध्ये ए ऐ ओ औ काय दिसला, तर ह्या दोन घरातला हा ओ आला, तर याच्या ठिकाणी तुम्हाला याच्या मोठ्या घरातला घ्यायचा आहे औ. सपोज लक्षात घ्या, इथे जर तुम्हाला आ प्लस ए असलं असतं तर मग तुम्ही काय घेतलं असतं? ऐ. इथं ऐ जरी असलं असतं तरी ऐच घेतलं असतं, कारण ह्या दोघांमध्ये हाच मोठा आहे. आणि लक्षात घ्या, इथं ओ असलं असतं तर आपण इथं औ घेतलंच आहे, आणि इथं औ जरी असलं असतं तरी आपण औ घेतलं असतं. याला वृद्ध्यादेश म्हटलं जाते. दोघांमध्ये मोठा आहे, वृद्धी होणार म्हणून ते वृद्ध्यादेश होते. ओके, सो तुमच्या लक्षात आलं. म्हणजे जर दुसऱ्या बॉक्समध्ये तुम्हाला ए ऐ ओ औ दिसलं तर तुम्हाला त्याच्यानुसार इथं नवीन स्वर आणायचा आहे. म्हणजे दुसऱ्या बॉक्समध्ये संयुक्त स्वर दिसले तर तुम्हाला घ्यायचा आहे वृद्ध्यादेश. आणि मित्रांनो, पुढचा पॉईंट सांगून देतो, आणि हे जर तुम्हाला पहिल्या बॉक्स मध्ये दिसले ए ऐ ओ औ आणि पुढे अशा पद्धतीनं आई सारखं स्ट्रक्चर असलं तर हे एफ मध्ये जाते. ते कसे जाते मी ते मला पुढे सांगणार आहे, फक्त आता एक लक्षात घ्या. मग मित्रांनो, हा औ बनला. मग आता बघा, गंगा मधला आ निघून गेला, मग हा ग असा राहिला आणि हा झाला औ. मग काय तयार झालं? याचं गौ. आता पहा, गंग हा ग आणि हा घ, गंगा अधिक औ गंगौक. कळलं तुम्हाला? आणि हे कशाचं उदाहरण आहे? हे आहे विद्यादेचं. आणि बघा, इथं पण स्ट्रक्चर वेगळी आहे. इथं अ ची स्ट्रक्चर ई ई ची येऊ शकते, उ ऊ ची येऊ शकते. इथं अ ई अ रु, ठीक आहे, अ रु या पद्धतीने येऊ शकते. पण इथं पहिल्या बॉक्समध्ये इऊ रु लु येणार, ठीक आहे. आणि लक्षात घ्या, इथं दुसऱ्या बॉक्समध्ये येणार. आणि इथं संयुक्त स्वर दुसऱ्या बॉक्समध्ये येणार तर ते युद्धादेशमध्ये जाते, ठीक आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा. जसं आता मी एक उदाहरण देतो म्हणजे तुमचं क्रिस्टलाइज क्लिअर होणार. कसं? बघा, एक एक उदाहरण लक्ष द्या, नंतर मी उदाहरण देतो, तुम्ही पटापट आन्सर देणार. पाहता, अयादेवचं उदाहरण काय मित्रांनो? ने अधिक अन, ठीक आहे, ने अधिक अन. आता बघा, याच्यातला काय निघणार? ने आहे, ठीक आहे, ने अधिक अन. आता बघा, ने अधिक अन याच्यातला काय निघणार? ने म्हणजे ए असा बनलेला आहे, तो अर्धा न प्लस ए, ठीक आहे. आपण हे इथे एक लक्षात घेऊ आणि पुढे पा अ आहे. म्हणजे बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं ए ऐ औ जर पुढे आले, ठीक आहे, तर याची स्ट्रक्चर बदलणार. आता तुम्ही इथं ऐ करणार नाही, कारण हे जर असं असलं असतं अ प्लस ए तर आपण इथं ऐ केला असता, पण इथं स्ट्रक्चर तशी नाही आहे, त्यामुळे ऐ बनणार नाही. मग बनणार काय? तुम्हाला सर्वांना माहीत आहे मित्रांनो, हा जो ए ऐ ओ औ, लक्षात घ्या इकडे सगळ्यांनी, कारण हे महत्वाचं आहे, हा कसा बनला? अर्धा म्हणजे अ प्लस लहानी मोठाई. हा कसा बनला? आ प्लस लहानी किंवा मोठाई. त्यानंतर ओ कसा बनला? लहान अ प्लस लहान उ किंवा मोठा उ. आणि इथे बघा, आ प्लस लहान उ किंवा मोठा उ. मोठाला आ घ्यायचा, लहानला अ घ्यायचा, अशा पद्धतीने. मग आता पहा, मग आपल्याला काय करता येते? ह्या ई चा य बनवता येते, ठीक आहे. इथं आपण य लिहू, य याचा उ चा व करता येते आपल्याला, इथं व लिहू. म्हणजेच ए चा होते अय, अयचा होते आय, ओ चा होते अव, औ चा होते आव. आणि आपल्याला इथं ऐ दिलेलं आहे, म्हणजेच आपण लिहू इथं अय, ठीक आहे. आणि याच्या पुढं आहे अ, आणि याच्या पुढं आहे अर्धा न. अर्धा न प्लस अ झाला न, त्यानंतर य झाला य, आणि न झाला न. काय तयार झालं? न य न. आणि हे अय बनलाय, म्हणून याच्यावरून याचा प्रकार पडलाय अयादेश. पॉईंट कळला तुम्हाला? मग इथं काही पण असू द्या, ठीक आहे, काही पण असू द्या, तुमचे आन्सर इथं येणार मित्रांनो. अजून एक उदाहरण बघा मित्रांनो, गय अधिक अन. इकडे कोण आलेला आहे? गय. आणि इकडे कोण आहे? अ. म्हणजे काय? याच्यातला कोण निघाला मित्रांनो? याच्यातला निघालाय अय, पण मोठा निघणार आता. कारण लक्षात घ्या, इथं दोन रफार आहे, कारण इथं दोन मात्रा आहे. आला आय. आता अय आला तर काय येणार? आय. म्हणजे मी इथं आय लिहून घेतो. इकडे आला अ, इकडे ग अर्धा राहिला. अर्धा ग प्लस आ झाला गा, य प्लस अ झाला य, आणि झाला न. आणि हा संयुक्त स्वर पहिल्या बॉक्समध्ये आहे, डायरेक्ट उत्तर म्हणायचं आहे आदेश. दुसऱ्या बॉक्समध्ये आले तर ते म्हणा वृद्ध्यादेश. तुम्हाला कळलं? म्हणून मी ह्या दोघांना इथे एक बॉक्स केला आणि ह्या दोघांना इथे एक बॉक्स केलेला आहे. तर बघा मित्रांनो, तुमच्या काय लक्षात आलं? इथं शॉर्टकटमध्ये मी मुद्दाहून हे मिटवलं नाही. अ आ सारखे दिसले तर सजाते म्हणायचं. अ ई ची स्ट्रक्चर ई उरुलू दुसऱ्या डब्यात आले तर ते विजयते म्हणायचे. पहिल्या डब्यामध्ये आले तर ई बद्दल य आपण सांगितलं येणादेश, ते येणादेश मध्ये टाकायचं. आणि हे जे संयुक्त स्वर दुसऱ्या बॉक्स मध्ये आले तर ते तुम्हाला रुद्यादेश घ्यायचं आहे. आणि जर पहिल्या बॉक्स मध्ये आले तर तुम्हाला ते अयादेश घ्यायचं आहे. आणि कुठं कसं घ्यायचं आहे हे पण मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा होता स्वर संधीचा महत्वाचा टॉपिक.
त्यानंतर मित्रांनो दुसरा जो प्रकार आहे तो आहे व्यंजन संधी. आता व्यंजन संधी बऱ्याचदा मुलांना कठीण जाते, परंतु मी तुम्हाला एकदा शिकवल्यावर मित्रांनो तुम्ही कधीही कन्फ्यूज होणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. फक्त तुम्हाला आता इथं लक्ष द्यायचं आहे. बघा काय म्हटलेलं आहे, व्यंजन संधीचे पहिल्यांदा चार मुख्य प्रकार लक्षात ठेवा. प्रथम व्यंजन संधी, तृतीय व्यंजन संधी, द्वितीय व्यंजन संधी याच्यामध्ये येत नाही, तिसरा आहे अनुनासिक, आणि चौथा आहे तची संधी. तची संधी म्हणजे काय असते याच्यापुढे येतं, एक पॉईंट सांगतो तुम्हाला. तच्या पुढं जर लक्षात घ्या मित्रांनो, च छ असला तर तचा काय होतो, च होतो. त्यानंतर तच्या पुढं जर ज झ असेल दुसऱ्या बॉक्समध्ये, ज झ असेल तर तचा ज होतो, ठीक आहे. त्यानंतर बघा, तच्या पुढं ट ठ असेल तर तचा ट होतो. तच्या पुढे जर ल असेल तर त्याचा लच होतो, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर तच्या पुढं जर श असेल तर इथं लक्षात ठेवायचं आहे, तर तचा च होतो आणि श चा छ होतो. आता बघा मित्रांनो, मी जे तुम्हाला सांगतो ते तुम्हाला इथं विशेष लक्ष ठेवायचं आहे, ठीक आहे. हे मिटून टाकतो, हे आपण नंतर बोलू याच्यावरती. आता सगळ्यात महत्वाचा पॉईंट कोणता आहे बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा पॉईंट कोणता आहे. पहिले जर तुम्हाला समजा, सपोज दॅट वाक्य हे जर आलं असेल पेपरमध्ये, लक्षात घ्या. पहिलं काळजी घ्यायची आहे, जशी मी तची संधी सांगितली, तच्या पुढं च छ असलं तर च होणार, ज झ असलं तर ज होणार, त्यानंतर बघा ट ठ असला तर ट होणार, ल असला तर ल होणार, आणि तच्या पुढं जर श असला तर ह्या तचा च बनते, आणि लक्षात घ्या श चा छ बनते. इथे एवढा बदल दिसतो. आता महत्वाचं काय आहे, मी तुम्हाला काय म्हणत आहे बघा, सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, पहिली इथे चेक करायचा, पहिली इथे एक चेक करायची गोष्ट की त आहे का. त नसला तर मग आपल्याला यायचं ह्या तीन प्रकारामध्ये. पॉईंट पहिले समजून घ्या शांततेनं. त इथं त नाही आहे त्यामुळे हा प्रकार कट झाला. आता महत्वाचं दुसरी स्टेप आपल्याला अभ्यासायची आहे की पुढं अनुनासिक आहे काय. बघा पुढं अनुनासिक आहे काय, आहे का पुढे अनुनासिक. अनुनासिक हे आहे डत्र न न म आहे का, नाही आहे. मग आता काहीच करायचं नाही आहे तुम्हाला सांगतो. हा द द्वितीया नंबरवर आहे, द जर आपल्या तिसऱ्या नंबरवर असला तर याच्याच घरातला आपल्याला पहिलं घ्यायचं आहे. तर इथं घेतला आपण त, अर्धा त असा लिहा किंवा मग असा लिहा, ठीक आहे. बस त्याला लावून द्यायचं आहे तुम्हाला सांगतो. काय बनलेलं आहे, विपद का. आलं तुमचं आन्सर. दुसऱ्या प्रकारात तसंच यायचं, खालून यायचं आणि असं वरवर जायचं. सत अधिक आचार. आता बघा त आहे, तचा ऋण, तच्या पुढे हे अक्षर आहे का, ज झ च छ ज झ ट ठ ल श आहे का, नाही आहे. झालं म्हणजे इथं आपण आता आलो आ मध्ये. तर काहीच नाही करायचं, पुन्हा अनुनासिक आहे का, नाही आहे. म्हणजेच तच्या घरातलं तिसरं अक्षर घ्यायचं. तिसऱ्याच्या ठिकाणी पहिलं घेत असते, पहिल्याच्या ठिकाणी तिसरं घेत असते. इथं इथं काय झालं, इथं तिसऱ्याच्या ठिकाणी पहिलं आलं, म्हणून हे उदाहरण झालं प्रथम व्यंजन संधीचं. सिंपल आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. आता मग इथं मी तुम्हाला पुन्हा तची संधी चेक करायला लावली, नाही आहे. अनुनासिक आहे का, नाही आहे. बस डायरेक्ट तच्या घरातलं तिसरं घ्या, कोणता आहे, द. मग द घेतला, इथं द आला, द प्लस आ काय तयार झाला, स्टुडंट डा, म्हणजे उरलं काय, स दा चा र. कोणती संधी, तच्या घरातलं तिसरं आलं, म्हणून ही झाली तृतीय व्यंजन संधी. सिंपल पॉईंट, पुन्हा लक्षात घ्या, पुन्हा लक्षात घ्या. मग तुम्हाला मी एक उदाहरण देतो, बघा तुम्ही कसं आन्सर काढणार. जगत अधिक नाथ, आता त आला, पुन्हा या इथं, आहे का याच्या घरातलं, नाही आहे, न आहे. मग आता अनुनासिक मध्ये आहे, अनुनासिक पाहता, याच्या समोर अनुनासिक आलेलं आहे. जेव्हा अनुनासिक येते तेव्हा हा जो शब्द आहे, हा जो वर्ण आहे, त याच्याच घरातला अनुनासिक द्यायचा आहे. याच्या घरातला अनुनासिक नच आहे, म्हणून इथं अर्धा न घ्यायचा. अर्धा न असा घ्या किंवा न असा घ्या, ठीक आहे. आपल्याला इथं अर्धा न असा घ्यायचा आहे, नात लावून ठेवायचा आहे, आणि उरलं जग, जगत नात, ठीक. आणि कोणती संधी, अनुनासिक आलं, म्हणून हे झालं अनुनासिक संधी. एवढं सिंपल आहे मित्रांनो, ओके. आणि इथं पा, पुन्हा त दिसल्याबरोबर इथे यायचं, आलं च आहे का याच्या घरातलं, यस आहे. म्हणजे तच्या पुढं जर च असला तर ह्या तचा चच होते, च असं लिहून ठेवायचं, आणि डायरेक्ट लिहायचं सच्चरित्र, म्हणजे झाली तची व्यंजन संधी. कळलं तुम्हाला, एक उदाहरण देतो, आता तुमच्या आणखी लक्षात येते का बघा. झालं मित्रांनो, एवढं जरी गेलं तुम्हाला सांगतो याच्यातला मार्क जात नाही. पहिले हे पाठ पाहिजे, मग अनुनासिक मध्ये यायचं, मग पहिलं दिसलं तिसरं घ्या, तिसरं दिसलं पहिलं घ्या, तुमचा आन्सर निघून जाते. बघा कसं, आता तुम्हाला जर मी उदाहरण दिलं सत अधिक मती, बघा स्टुडंट, मी जर तुम्हाला उदाहरण दिलं सत अधिक मती, तुम्ही काय करणार, त च्या पुढं आहे का, म येते का, नाही आहे. अनुनासिक आलाय, सरळ दिसते अनुनासिक आलेला आहे. मग आपल्याला तच्या घरातला अनुनासिक घ्यायचा आहे, तच्या घरातला अनुनासिक न आहे, मग अर्धा न असा घ्या. सत अधिक मती सनमती, आणि कोणती व्यंजन संधी, अनुनासिक व्यंजन संधी. बस क्लिअर या पद्धतीने, ओके. समजत आहे तुम्हाला, जर समजत असेल मित्रांनो, आणि तुम्हाला खरोखर जर आपल्या या चॅनलची हेल्प होत असेल,
तर मला काही नको, फक्त आपल्या चॅनलला मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो, जेणेकरून हे प्रत्येकापर्यंत पोहोचेल आणि याला याची मदत मला सुद्धा होईल. उदाहरण बघा, लास्ट अप अधिक ज. आता तुम्हाला भरपूर सारे उदाहरणं करता येतात, याच्यात काही प्रॉब्लेम नाही. बघा इथं त आहे का नाही आहे, मग अनुनासिक एक आहे, एकाच्या समोर अनुनासिक आहे का नाही आहे, मग प दिसला ना, पच्या घरातलं तिसरं घेऊन घ्यायचं डायरेक्ट अ, ठीक आहे. ब घेतला, अर्धा ब असा घेऊ शकतो किंवा मग असा घेऊ शकतो, ठीक आहे. आपल्याला घ्यायचा असा अंश. कोणती संधी? तृतीय व्यंजन संधी, कारण पहिल्याच्या ठिकाणी तिसरा आला तेव्हा तृतीय व्यंजन संधी. तर या पद्धतीनं मित्रांनो तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. ज्या मी स्टेप सांगितल्या पुन्हा एकदा तुम्ही रिवर्स जा, पुन्हा समजून घ्या, तुम्हाला तुमचा प्रश्न बरोबर येणार, म्हणजे येणार 100%. ठीक आहे, तर या पद्धतीने हे तुम्हाला लक्षात, याच्यासाठी तुमचा चार्ट पाठ पाहिजे आणि हे सुद्धा पाठ पाहिजे. बस एवढं जरी केलं मित्रांनो, व्यंजन संधीचे तुमचे प्रकार क्लिअर होतात. आता तुम्ही बाकीचे उदाहरणं बघा पुस्तकामध्ये आणि सॉल्व्ह करून बघा. जर आले तर मला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा. आणि बघा मित्रांनो, संधीच्या चॅप्टरमधला शेवटचा जो प्रकार आहे तो आहे विसर्ग संधी. विसर्ग संधीमध्ये हे दोनच तुम्हाला लक्षात घ्या, प्रकार लक्षात ठेवायचे आहे, बाकी सगळे आपल्याला डायरेक्टली पाठ करून घ्यायचं आहे. जसं नम अधिकार, जसं नम अधिकार नमस्कार, ठीक आहे, नि अधिक पाप निष्पाप, हे जे उदाहरण आहे ते आपल्याला डायरेक्टली पाठ करून घ्यायचे. कसे? मी ते पण तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मी तुम्हाला इथे जे सांगत आहे मित्रांनो ते स्मार्ट स्टडी सांगत आहे, तुम्हाला फक्त स्मार्टली जायचं आहे. म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल की प्रत्येक घटक वाचतो तर तो आपल्यासाठी इम्पॉर्टंट नाही. आपल्यासाठी कन्सेप्ट इम्पॉर्टंट होती जी आपण सुरुवातीला बघितली, त्यानंतर आपण त्याचे टेक्निक्स बघितल्या की प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे, आणि सगळ्यात महत्वाचं जे आहे लक्षात घ्या की आपल्याला आपला टाइम कसा सेव्ह करता येईल ते पण इम्पॉर्टंट आहे, कारण पेपरमध्ये आपल्याला भरपूर सारा वेळ आवश्यक असते. आता बघा मित्रांनो, इथं काय म्हटलेलं आहे, मन अधिक रंजन, याचा एक रूल लक्षात ठेवायचा नाही. विसर्गाच्या मागे जर अ आ असेल, आता विसर्गाच्या मागे अ असेल तर बघा ह्या मन मध्ये असा अ लपलेला आहे, दिसते तुम्हाला, म्हणजेच ह्या विसर्गाच्या मागे अ आहे. आणि समोर मृदू व्यंजन पाहिजे. आपण मृदू व्यंजन शिकलेलं आहे, तुम्ही पहिले चॅप्टर काढा त्याच्यामध्ये कठोर वर्ण मृदू वर्ण आपण हे शिकलेलं आहे. तर र हा मृदू मध्ये जाते, झालं. जर समोर मृदू असलं आणि मृदू नसलं तर काय होते त्याचं एक उदाहरण तुम्हाला देतो मित्रांनो. आता बघा, इथं विसर्गाच्या मागे जर अ आ असेल तर ह्या, आणि समोर मृदू व्यंजन असेल तर ह्या विसर्ग, तर ह्या विसर्गाचा काय होते मित्रांनो, ह्या विसर्गाचा उ होते. मग हा विसर्ग चालला जाणार, मग अ प्लस उ आपण आताच बघितलं, अ प्लस उ ओ होते. बस झालं, अर्धा न प्लस ओ काय तयार झालं, नो. आणि हा म नो आणि बाकी त्यांच्या जसं मन अधिक रंजन मनोरंजन, आणि इथं ऊचा ओचा म्हणजे ऊचा ओ झाला म्हणून लक्षात घ्या हे झाली विसर्ग उकार संधी. तसंच तुम्ही इथं लक्षात घ्या, ड हे मृदू मध्ये जाते, कारण पहिला आपण पाहिलं होतं पहिले दोन हे कठोर आणि नंतरचे दोन हे मृदू गटामध्ये आलेले होते. आपण पहिला चॅप्टर बघा तुम्ही, त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. मग ध मृदू झालं आणि बघा इथे विसर्ग पाहिजे, तर इथे विसर्गाच्या मागे बघा अ आहे, अर्धा प प्लस अ, ठीक आहे, अर्धा प प्लस अ काय झाला. मग इथं बघा याच्या मागे सुद्धा काय आलेलं आहे, विसर्गाच्या मागे अ आलेला आहे. आणि जेव्हा विसर्गाच्या मागे अ आणि पुढे मृदू व्यंजन आहे तेव्हा विसर्गाचा पुन्हा काय होतो, उ होतो. विसर्ग चालला जाते, मग काय झाला ओ, मग अर्धा प प्लस ओ काय झाला, पो, ठीक आहे, म्हणजे त पो ध न, त अधिक धन तपोधन. सो अशा पद्धतीनं मन अधिक रंजन मनोरंजन, तप अधिक धन तपोधन. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, याच्या मागे अ चेक करायचं आहे आणि पुढे मृदू व्यंजन आहे, बस डायरेक्ट उ करून घ्यायचा आणि बाकी आपल्याला पिक्चर त्याच्यामध्ये करता येते. आता बघा दु अधिक जन, आता बघा विसर्गाच्या मागे अ आहे का, मगाच्या सारखा नाही आहे, मृदू व्यंजन आहे पण अ नाही आहे कारण उ आहे. मग अशा वेळेस विसर्गाचा काय होते, अ शिवाय कोणताही स्वर जर असला, अ शिवाय आता उ इ काही असू द्या, तेव्हा ह्या विसर्गाचा र होणार. आता इथं उ करायचा नाही, मग र झाला हा र आला, हे दु जसे तसं घ्यायचं, र जन आपण असं तर लिहिणार नाही म्हणून त्याचं उत्तर होते दुर्जन, कारण रच्या पद्धतीने आपण लिहिता येतो, ठीक आहे. तर हा झाला दुर्जन, रफार द्या. इथे बघा विसर्गाच्या मागे अर्धा न प्लस लहानी प्लस विसर्ग, विसर्गाच्या मागे बघा अ शिवाय आला, म्हणजेच हा विसर्गाचा काय होणार, आता र होणार. मग हा नी जशेचा तसा लिहिला, आता र आहे याच्यामध्ये हा अन टाका, म्हणजे हा झाला रन, ठीक आहे, म्हणजेच काय झाला नी रन आणि तर निरंतर कळटा. तर हे झाले मित्रांनो विसर्ग रकार संधी. र आला तर विसर्ग रकार संधी, उ आला तर विसर्ग उकार संधी. फक्त तुम्हाला क्लिअर फुली काय लक्षात ठेवायचं आहे, कठोर आणि मृदू हे पहिले चेक करायचं, कारण तेज कण आलं तर तेजो कण केलं तर तुमचे आन्सर चुकते. मग बघा मित्रांनो, मगाशी जर मग आपण जर इथं मगाच्या सारखा रूल वापरला की विसर्गाच्या मागे जर अ आला आणि आपण इथं जर उ केला तर ते प्रातोक्काल होईल, पण ते होणार नाही, कारण क हा कठोर आहे आणि कठोर आलं तर आपल्याला काहीच करायचं नाही आहे, हे जसंच्या तसं एकत्र आणायचं आहे, विसर्गाचा लोप होत नाही, ते याला जॉईन करून द्यायचं आहे, बंद झालं. हां, जर इथं मृदू व्यंजन असलं असतं तर मग ते प्रातोक्काल झालं असतं, तुम्हाला कळत आहे आता या पद्धतीने. इथेही बघा तसं, इथं
लक्षात घ्या तेज अधिक पुंज दिलेला आहे, बघा तेज अधिक पुंज, तर बघा प हा कठोर मध्ये येते, हा प कठोर मध्ये आला त्यामुळे सुद्धा आपल्याला इथं तेजो पुंज करायचं नाही, बऱ्याचदा पेपर मध्ये असं येते आणि बरेच पोरं हे करतात या पद्धतीनं, तर ते प्रश्न इथं चुकणार आहे मित्रांनो, तर तो आपल्याला इथं विशेष काळजी घ्यायची आहे, कारण कठोर व्यंजन असलं तर डायरेक्ट जसं आहे तसं करून घ्यायचं आहे, जर व्यंजन असलं तर विसर्ग कायम राहतो, आणि जर एक जर उदाहरण घेतलं बघा, एक उदाहरण असं जर असलं अत अधिक एव, जर समोर स्वर असले तर ते विसर्ग लोप पावतो आणि ते आपल्याला जसंच्या तसं लिहून ठेवायचं आहे, तर एवढा एक छोटासा पॉईंट तुम्हाला लक्षात, जेणेकरून तुमची चूक मित्रांनो इथे होणार, आणि लास्ट पॉईंट आहे मित्रांनो विसर्गाच्या बाबतीत, एवढा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या की विसर्गाच्या मागे ई आणि उ असलं, बघा विसर्गाच्या मागे ई आणि उ असलं, नी म्हणजे ई आहे आणि दु म्हणजे उ आहे, विसर्गाच्या मागे ई किंवा उ असल्यास आणि समोर क ख प फ यापैकी कोणताही एक वर्ण असले, बघा इथं क आहे, इथं प आहे, इथं प आहे, तेव्हा विसर्गाचा काय होतो म्हणते श, आपल्याला काहीच नाही करायचं आहे, हा विसर्ग काढून टाकायचा, त्याचा श घ्यायचा, श म्हणजे असा लिहून घेतला बस, काय तयार झालं निष्कारण, आणि तुम्हाला तर विचारलं निष्कारांची खोड करा, काहीच नाही करायचं, हा श काढून टाकायचा आहे, तिथं विसर्ग देऊन द्यायचा आहे, तुम्हाला उत्तर भेटून जाते, ठीक आहे, त्यानंतर बघा इथं पण श बनला म्हणजेच काय तयार झाला दुष्परिणाम, तुम्हाला म्हटलं याची फोड करा तर काहीच नाही, श काढून टाकायचा, तिथं तुम्हाला दोन म्हणजे विसर्ग तुम्हाला तिथे देऊन द्यायचा आहे, आणि बघा नी याच्या मागं ई आहे आणि समोर क ख प आहे म्हणजेच पुन्हा श होणार, काय तयार झाला निष्पाप, आणि बऱ्याचदा पेपरमध्ये निष्पापची फोड विचारली जाते तर बरेच पोरं कन्फ्यूज होतात, कन्फ्यूज नाही व्हायचा आहे, हा अर्धा श आहे तो काढून टाकायचा आणि त्या ठिकाणी तुम्हाला विसर्ग देऊन द्यायचा आहे, या पद्धतीनं जरी तुम्ही केलं मित्रांनो तरी तुमच्या प्रश्नांची उत्तरे बरोबर येतात, म्हणजे जास्त विचार करण्याची इथे काहीही आवश्यकता नाही आहे, कारण ते सरळ सरळ आपल्या लक्षात येते, तर मित्रांनो हे जे तीन पॉईंट होते, थोडं लेक्चर मोठं झालं असेल पण मी जेवढ्या शॉर्ट पद्धतीनं तुम्हाला लवकर सांगता येईल तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तर मित्रांनो हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं आणि हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटत आहे नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या एक व्हिडिओला लाईक करा, थँक्यू सो मच.